अध्यक्ष आदरणीय भाऊ, सेक्रेटरी माननीय मंगेश भाई मिटाला, महाविद्यालय के चेयरमैन दूसरे साहब, आजचे विशेष या कार्यक्रमासाठीचे ज्यांच्या हाताने आपण पदवी प्रदान करणार आहोत ते माननीय वस्तुभाई, माननीय नितेश मिटाला संस्थेचे माननीय संचालक, माझे सहकारी स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं गेल्या 2 वर्षामध्ये आपल्याला हा आजपर्यंत सर्व निर्बंध होते आणि अनिश्चितता होती म्हणून आपणही डिस्टन्स घेऊ शकलो नव्हतो, पण माननीय चेअरमन यांनी पुढाकार घेतला आणि हा आजचा 16 आपला संपन्न होतो आहे. मी यानिमित्ताने जे इथे पदवी विधिवत स्वीकारणार आहेत त्यांचं आणि जे पदवीधर झाले त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. फक्त जाता जाता विद्यार्थ्यांना एकच सांगतो की आम्ही जेव्हा बघा जेव्हा कुठे जायचो जातो म्हणजे तुमच्यासारखे विद्यार्थी असताना तर त्यावेळी भिंतीवरती पदवीची सर्टिफिकेट लावलेली असायची आणि ती सर्टिफिकेट बघितल्यानंतर एक मनात जी एक भावना निर्माण व्हायची ती भावना आज तुम्हाला प्रत्येक भिंतीवरती सर्टिफिकेट पदवीचं प्रमाणपत्र लटकलेलं असताना एक फार महत्त्वाची गोष्ट ते आपल्याला सांगत असतं की मी तुमच्या समोरचे सगळे मार्ग तुमच्या भविष्याच्या दिशेने उज्ज्वल भविष्याच्या दिशेने जाणारे सगळे मार्ग आता मी मोकळे केलेले आहेत. तर माझ्या मित्रांना विद्यार्थ्यांना हेच सांगायचं आहे की तुम्ही पण हे सर्टिफिकेट नुसतं पदवी सर्टिफिकेट हा विचार बाजूला करून की आपल्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग मोकळ करणारे ही एक घटना आहे किंवा ते एक चिन्ह आहे आपल्याला आपण 15 वर्षाच्या मेहनतीने मिळवलेलं. तर त्या दृष्टिकोनाने विचार करा, तुमचं पुढचं भविष्य निश्चित उज्ज्वल होईल अशा मी शुभेच्छा देतो, सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य विलासभाई बुटाला यांचं आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या कार्यक्रमामध्ये स्वागत करू. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी अडचण उपस्थित आपल्या संस्थेचे संचालक सन्माननीय प्रमोदभाई बुटाला हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचा मुख्य भाग म्हणजे सरकार रत्नागिरी जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण कोकणामध्ये कमी पैशामध्ये
कमी फी मध्ये शिक्षण देणारी ही एकमेव संस्था आहे. आणि आम्ही का करू शकलो तर आपल्या संस्थेचे अध्यक्ष सर्वांनी हिराबाई उठा. मी आपल्याला एक उत्तम उदाहरण देतो की शिक्षण घेतलं की माणूस मोठा होतो, पण त्याला जर संस्काराची जोड नसेल, त्याच्याकडे जर परिपूर्ण ज्ञान नसेल, तर त्या पदवीचा समाजामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये फारसा उपयोग होत नाही. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय हिराबाई उठा यांचं शिक्षण 9वीपर्यंत झालेलं आहे. त्यांच्या वेळेच्या परिस्थितीमुळं ते शिक्षण घेऊ शकले नाही. त्यामुळे त्यांनी सतत असं मनामध्ये ठेवलं की माझ्या परिस्थितीमुळे मी शिक्षण घेऊ शकलो नाही, पण मी अशी संस्था काढली की त्या संस्थेमार्फत माझ्या गरीब मुलांना कमीत कमी फी मध्ये मी शिक्षण देईन. आणि ती त्यांनी जो आदर्श घालून आम्हाला दिलेला आहे त्याचं तंतोतंत पालन आम्ही करतो. मी आपल्याला अभिमानाने सांगेन की माझ्या आमच्या अध्यक्षांचं शिक्षण कमी असलं तरी त्यांच्याकडे जे ज्ञान आहे ते कुठल्याही पुस्तकातून मला मिळणार नाही. आणि त्यांच्यासोबत गेले 35 ते 38 वर्ष मी आणि मंगेश भाई भाऊंच्या सोबत सावलीसारखे आहोत, त्यांच्या संस्कारामध्ये आहोत. आणि त्यामुळं ज्ञान काय असतं, जे पुस्तकात ज्ञान नाही ते ज्ञान आम्ही भरून कसं वागावं, कसं बोलावं, कसे कपडे घालावे, हे सगळं तुमची जी बॉडी लँग्वेज आपल्या भाषेत बॉडी लँग्वेज म्हणतो, हे जे संस्कार आहेत ते आमच्यावर त्यांनी गेले. आणि त्यांनी गेलेले संस्कार किंवा त्यांनी दिलेल्या ट्रॅकवर कधीही ट्रॅक सोडून आम्ही वागलो नाही. त्यामुळे आमच्या जीवनामध्ये माझ्या जीवनामध्ये मी खूप काही मिळवलं, कारण माझ्यावर चांगले संस्कार भाऊ आणि त्यांच्या कुटुंबाचे झालेले आहेत. मला एकच सांगायचं आपल्याला, आपण पदवी घेतली फार मोठं हे जग स्पर्धेचं आहे, आणि ह्या संस्थेतून मी ह्या ICS कॉलेज मधून मी शिक्षण घेऊन बाहेर पडलेलो आहे. या संस्थेचं ह्या कॉलेजचं मी काहीतरी घेणं लागतो हे लक्षात घ्या, मी फार मोठे होणार. पण त्यावेळेला थोडं मागे वळूनही बघितलं पाहिजे की मी ज्या संस्थेतून मी शिक्षण घेतलं, ज्या कॉलेजमधून शिक्षण घेतलं, त्या कॉलेजचा त्या महाविद्यालयाचं मी घेणं लागतो ही जाणीव कायम ठेवा. आणि मला खात्री आहे की माझी मुलं जी आहेत ही नक्कीच हे लक्षात ठेवून ह्या संस्थेमध्ये तुमच्या नंतर येणाऱ्या मुलांसाठी चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगलं त्यांना मिळणार ते शिक्षण देता येईल अशी मदत आपल्या मुलांकडून झाली पाहिजे. तुमच्यासाठी मी तुमच्या पुढील भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. ते सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र. असे आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सन्माननीय कौस्तुभाई गोडाला या नागरिकांनी आपल्या बरोबर व्यक्त करण्यासाठी निमंत्रण दिलं. संस्थेचे सेक्रेटरी श्री मंगेश भाई गोडाला, ICS कॉलेजचे चेअरमन श्री वकील साहेब अन्नराव भोसले, उपस्थित सर्व मान्यवर व विद्यार्थी, मी आपल्याला जास्ती काही बोलणार नाही, थोडस बोलणार आहे कारण एवढाच थोडासा समारंभातून लवकर निघावं लागतंय, कारण प्रोटोकॉल प्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री सावरलेले असल्यामुळे ऐन वेळी मला काल संध्याकाळी सांगण्यात आलं की तुम्हाला तिथे 1:35 उपस्थित राहायचं आहे, त्यामुळे थोडक्यात बोलतो आणि मग आपली रजा घेणार. मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की आज आपण आयुष्यातला एक महत्वाचा टप्पा पार पडला की आज आपल्याला ग्रॅज्युएशन मिळालं. इथे वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी आहेत, मी बोललो सगळ्यांना विचारलं, कोणी BA पॉम बीकॉम, BSc IIT, BSc केमिस्ट्री, MSc IIT असे वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी आज या कॉलेजमधून घडलेले आहेत आणि आयुष्याच्या एका वेगळ्या उन्मंडवर असं तुम्ही एक बोलूया. आजपर्यंत जे जीवन होतं ना ते तुमचं एका बऱ्याचशा लोकांचं एका छायेखालचं जीवन होतं. तुम्ही अत्यंत प्रोटेक्टेड होता, तुमचे टीचर, सगळे प्रोफेसर सगळे तुम्हाला सांभाळून देत होते, आई वडील सांभाळून देत होते, विद्यार्थी आहात म्हणून जग तुमच्याकडं एक लहान आहे, तुमचा इथं सोडून द्या या दृष्टिकोनाने बघत होता. पण आता तुम्ही जिथे जाणार आहात आयुष्यात तिथे तुमच्या चुकांना कोणी माफी करणार नाही. प्रोफेशनल लाईफमध्ये देर इज नो फॉरगिवनेस दॅट युअर बॉसेस विल शो यू. तुमची प्रत्येक चूक ही तुमच्या आयुष्याची प्रत्येक पायरी ठरेल. कुठं मी जाऊ शकतो, चढू शकतो की खालती उतरता पाहिजे हे सगळे आपण जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ग्रॅज्युएशन ही फक्त एक स्टेप आहे, त्याच्यासाठी तुम्हाला खूप सारा सेल्फ डिसिप्लिन आयुष्यात पुढे जायला आहे. तुम्ही कुठं जाऊ शकता,
हे तुमच्या ॲटिट्यूडवर ठरणार. ए इज इक्वल टू वन, बी इज इक्वल टू टू. ॲटिट्यूड वर्डची जर तुम्ही टोटल मारली, ई इज इक्वल टू फाय, तर तुम्हाला त्याची टोटल 100 मिळेल. ॲटिट्यूड इज व्हॉट इज गोइंग टू मॅटर टू यू इन युअर फ्युचर लाईफ. डिसिप्लिन हा खूप गरजेचा आहे. मी आत्ताच बघितलं की माननीय आयसीएस कॉलेजचे चेअरमन साहेब इथे बोलत होते आणि कोणीतरी मोबाईलवर बोलत होते. जर तुम्ही असा रिस्पेक्ट डिसरिस्पेक्ट कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये कोणाला दाखवलं, तर यू विल बी आस्क्ड टू रिझाईन. तुमचं रेझिग्नेशन इमिडिएटली घेतलं जाईल. फक्त इथे कॉलेजमधून ती माफी झाली तुम्हाला. तर तुम्हाला ह्या डिसिप्लिन अप्रोचनी, ॲटिट्यूडनी, तुमचे स्किल्स आहेत, तुमच्याकडे काय स्किल्स आहेत. कारण तुम्ही एका विद्यार्थ्याशी संवाद साधत होतो, त्याला विचारलं तू काय करतो, म्हणून मी डी एम एस करतो. अच्छा तू डी एम एस करतो, तुला एक्सेल येते का? तो म्हटलं सर ते वर्वरचं येतं. म्हटलं मग तुला एच बुका घेऊन पाहिजे येतं का? नाही सर प्रॅक्टिस करायला लागेल. टी वोट येतं का? प्रॅक्टिस करायला लागेल. मी कुठं शिकू? मी क्लास लावतो. अरे क्लास कशा लावतो? ऑनलाईन जा, युट्यूबवर जा. तुम्हाला सर्व प्रकारचे कोर्सेस आज अवेलेबल आहेत. फक्त तुमच्याकडे डिसिप्लिन आहे का 10 मिनिटं खालती बसून रोज 20 मिनिटं नवीन काही शिकायला? तर तुम्ही ते स्किल्स अक्वायर करू शकाल. आणि जर तुम्ही ते स्किल अक्वायर नाही केले, तर आज माझ्या इथे दोन प्रकारचे क्लासमेट मी बघतो. माझा एक क्लासमेट आहे तो युएसच्या न्यूक्लिअर प्लांटचे सगळे सॉफ्टवेअर करणारी एकमेव ऑथोराइज कंपनी, त्याच्या मालकीची अमेरिकेमध्ये आहे. माझा एक दुसरा क्लासमेट आहे, त्याला आम्ही सगळे वर्गमित्र मिळून त्याचं घर चालवलं, म्हणून महिन्याला कॉन्ट्रीब्युशन पाठवतो. दोघेही एका शाळेत शिकले, अत्यंत चांगल्या शाळेत शिकले, एकाच प्रकारची डिग्री दोघांकडे आहे. मग फरक काय असेल या दोन लोकांमध्ये? तर तो ॲटिट्यूड. म्हणजे गरिबी असणं म्हणजे सक्सेस नाही असं मी बिलकुल मानत नाही. काही लोक फक्त जगाला काहीतरी परत करतात, आपल्या संस्थेला परत करतात, आपल्या गावाला परत करतात आणि त्यातही ते यशस्वी होतात. पण त्याच्यासाठी ॲटिट्यूड लागतो, चंदनासारखं असावं लागतं, तुम्हाला झिजावं लागतं. आणि तेही मी सक्सेसच मानतो. मी मटेरियल सक्सेसला मानणारा मनुष्य नाही आहे. पैसे कमवले म्हणजे तुम्ही खूप मोठे झाले ते अजिबात मानणार नाही. माझा पगार 20 लाख रुपये होता 2 वर्षापूर्वी. गव्हर्नमेंटमध्ये मी जॉईन झालो, मला पगार गव्हर्नमेंट 30,000 रुपये देतं. किती देतं? 30,000 रुपये. पण मी एवढी मेहनत करतो की उद्या एखाद्या आयएएस अधिकाऱ्याला जर मी जाब विचारला, तर मला मंत्रालयातून माननीय उपमुख्यमंत्री असो किंवा बाकी कॅबिनेटचे मंत्री असो, ते माझ्या मागे ठामपणे उभे राहतात. कारण त्याला माहिती आहे की मी प्रामाणिकपणे काम करतो. म्हणजे तुमचं मटेरियल सक्सेस मायने नाही ठेवणार या जीवनामध्ये. What is going to matter to you is your attitude, your ability to learn new skills and your focus. तुम्हाला focus साठी खूप प्रयत्न करावे लागतील. आता जर आम्ही बोलतोय तर काही मी नोट करू शकतो. आम्हाला शिकवलं तर मात्र 4 वेळा की काही लोक फोकस म्हणजे बोलणंही करू शकत नाही, काही लोक अत्यंत फोकस रीत ऐकत आहेत. आणि हाच डिफरन्स तुमच्या आयुष्यात तुम्ही कुठे जाल आणि कुठे पोहोचाल हे ठरवलं. मी स्वतः माझा फोकस वाढवण्यासाठी मला फोकसचा प्रॉब्लेम होता. आय वॉज एक क्रॉनिक डे ड्रीमर. मला मॅक्सिटीचे म्हणायचे की तुला 80% पडतात जर तू फक्त डे ड्रीमिंग थांबवलं तर यू रीच 100%. मी माझं डे ड्रीमिंग कसं घालवलं तर साधा एक दिवा ठेवला, त्याची वाती ठेवली आणि रोज 15 मिनिटं त्याच्यावर फोकस करा. कुठलाही विचार मनात न आणता तुम्ही प्रयत्न करून बघा, तुमच्यात खूप मोठे बदल घडतील. माझं अक्षर बघून टीचर मला म्हणायचे कोंबडीचे पाय असं होतं की कळायचंच नाही मॅडम तुम्हाला. आता तुम्ही एवढ्या पद्धतीने सुधारलं, आमच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांना झालं खडापोड चालत नाही तर प्रॅक्टिस करून या वयात स्लेट आणून मराठी अक्षर माझं नीट केलं, त्यामुळे त्याचं कुठलंही बंधन तुमच्यावर नसतं. सगळं काही तुमच्या ॲटिट्यूडमध्ये असतं, सगळं काही तुमच्या नीटनेटकेपणामध्ये असतं. आणि प्रत्येक गोष्टीत आयुष्यात असं ठरवा की मी जी काही गोष्ट करेन त्याच्यावर माझ्या नावाची छाप पडेल. हे खूप महत्त्वाचं आपल्यासाठी असेल जीवनात पुढे जाताना. मी अधिक वेळ घेत नाही कारण आम्हाला निघायचं आहे, पण आपल्या सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि तुम्ही सगळ्यांनी यशस्वी व्हावं, पुढे जावं आणि या कॉलेजचं, ह्या संस्थेचं नाव जगभरात पसरावं अशा शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द सांगतो. संदीप पाखाडे
प्रमाण पत्र